या चित्राचा रंगकामाचा भाग दुसरा पाहणं आवश्यक आहे। रेखाटनाचा भाग पहिला अपलोड केल्यानंतर रंगकामाचा दुसरा भाग अपलोड केला जातो। दोन्ही भाग हे एकामागे एकच असतात, म्हणजे तुम्हाला चॅनलवर शोधायला सोपं जाईल। सर्वांना नमस्कार। आज आपण या एपिसोडमध्ये स्मरणचित्राचं ड्रॉइंग करणार आहोत आणि स्मरणचित्राचा विषय आहे झू, प्राणी संग्रहालय। प्राणी संग्रहालयामध्ये कुटुंब वेगवेगळे प्राणी पाहण्यासाठी आलेला आहे, असा हा प्रसंग आपल्याला इथे काढायचा आहे। बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न परीक्षेला विचारलेला नाही आणि वेगळ्या विषयावर आपण हे चित्र रेखाटतोय। तुम्हालाही या रेखाटनामध्ये खूप आनंद होणार आहे, आनंद मिळणार आहे। मित्रांनो, आजचा जो एपिसोड आहे तो एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणारे विद्यार्थी, फाईन आर्टचे विविध कोर्सेसला असलेले विद्यार्थी, त्याचबरोबर फाईन आर्ट्स कोर्ससाठी ज्या एंट्रन्स एक्झाम असतात त्या एंट्रन्स एक्झाम देणारे विद्यार्थी, नवोदित चित्रकार आणि ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा अशा सर्वांसाठीच आजचा हा एपिसोड अत्यंत मार्गदर्शक आणि उपयोगाचा आहे। त्यामुळे हा एपिसोड स्टार्ट टू एंड पूर्ण पहा। त्याचबरोबर आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हिंदी हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअरही करा। मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेडच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेवर आधारित मी एक पुस्तक तयार केलेलं आहे, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक। हे पुस्तक चित्रकला शिकणाऱ्यांसाठी, या परीक्षा देणाऱ्यांसाठी अत्यंत मार्गदर्शक आहे। QR कोडेड हे पुस्तक आहे। त्याचबरोबर बाकीची ही पुस्तके चित्रकला शिकणाऱ्यांसाठी महत्वाची आहे। ही पुस्तके परचेस करण्यासाठी शेजारील नंबरवर तुम्ही कॉल करू शकता। आता आपण सुरुवात करतोय। तुम्हाला स्क्रीनवर एक पेपर दिसतो, तो ड्रॉइंग पेपर मी घेतलाय आणि त्या पेपरला चारही बाजूने एकसारख्या अंतरावर एक बॉर्डर केलेली आहे। ही बॉर्डर करणं आवश्यक आहे आणि रेखाटनासाठी तुम्ही कुठल्याही कंपनीची HB पेन्सिल वापरू शकता। इथे मी HB पेन्सिल घेतली आणि एक लीड पेन घेतला। आपण इथे लीड पेन वापरणार आहोत, लीड पेन्सिल वापरणार आहोत। 0.5 नंबरचं याचं लीड आहे। चला तर मग सुरुवात करूया। इथे पहा, मी स्केलचा इथे यूज करतोय, कारण की बरंचसं काम इथे उभ्या रेषा, आडव्या रेषा, तिरप्या रेषा, स्ट्रेट लाईन याचं असणार आहे, त्यामुळे इथे मी स्केल वापरतोय। तुम्ही वापरा। आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, इथे आपल्याला काही हत्ती काढायचा, इथे काही जिराफ काढायचे, इकडे काही मंकीज काढायचे आणि इथे ते सगळं पाहणारे, झू पाहणारे कुटुंब काढायचे। त्यामुळे इथे छोट्या फिगर थोड्या येणार आहेत, ही एक बाब लक्षात घ्या। कारण की जर आपण मोठ्या फिगर काढल्या तर मग बाकीचे जे प्राण्यांचे फिगर आहेत ते काढायला जागा राहणार नाही, त्यामुळे ह्या फिगर सुद्धा कशा येणार आहेत, छोट्या येणार आहेत। आता इथे मी सांगितल्याप्रमाणे आपण काय केलंय, प्लॅनिंग केलंय पहा, म्हणजे आपल्या फिगर किती मोठ्या असाव्यात आणि त्यांच्या जागा कुठे असाव्यात हे आपल्या माइंडमध्ये लगेच प्लॅनिंग झालं पाहिजे, त्यानुसार रेखाटन सुरू झालं पाहिजे। आता पहा, रेखाटन मी एकदम हलकंसं करतोय पहा, म्हणजे पुसटसं फिकटसं रेखाटन करतोय, कारण की ही कच्ची मांडणी आहे पहा। हे रफ आपलं सुरुवातीचं ड्रॉइंग आहे आणि ते आपण एकदम पुसटसं काढतो, कारण की आपण खोडरबर इथे जास्त वापरणार नाही, त्यामुळे ते काढतानाच आपण कसं काढतोय, पुसटसं काढतोय। इथे आपल्याला जो प्रसंग दाखवायचा आहे पहा, झू मधली सिनेरी आहे, एक कुटुंब आहे, ते कुटुंब प्राणी संग्रहालयातले प्राणी पाहण्यासाठी आलेलं आहे। त्यातला जो कुटुंबातला जो प्रमुख आहे व्यक्ती, तो आपण सुरुवातीला काढलेला आहे आणि त्या कुटुंबातली जी महिला स्त्री आहे ती आपण लेडीज इथे काढतो आहोत। त्यांच्या शेजारी असे ते वडील, आई, मुलगा, मुलगी असे एका रांगेमध्ये पुढे जे प्राणी आहेत ते पाहताना हे कुटुंब आपण इथे दाखवतोय। तुम्हाला जर यापेक्षा वेगळी रचना मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता, किंवा ही मांडणी तुम्ही फॉलो केली तरी चालेल। आता पहा, सुरुवातीला मी सांगितलंय पहा, आपल्याला तिथे प्राणी पण दाखवायचे। आता जिराफ हा प्राणी सगळ्यात उंच असतो, त्याची मान खूप उंच असते आणि त्याचे पाय पण खूप उंच असतात पहा, म्हणजे तेवढी जागा आपल्याला पेपरमध्ये लागणार आहे। त्यामुळे ह्या ज्या फिगर आहेत त्या आपण थोड्या
छोट्या काढलेल्या आहेत पहा, प्रमाणबद्ध काढलेल्या आहेत, परंतु त्याची जी साईज घेतलेली आहे आपण ती छोटी घेतलेली पहा. आता ती जी आई आहे ती मुलांना आणि परिवाराला दाखवते की ते प्राणी किती सुंदर दिसत आहेत, असं आपण याच्यामध्ये प्रसंग दाखवत आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे फिगर ड्रॉइंग करतो पहा, त्या फिगर ड्रॉइंगमध्ये असं कॉर्डिनेशन दिसलं पाहिजे पहा, हालचाल मुवमेंट दिसल्या पाहिजेत पहा, आणि अशा चित्रांना मार्क चांगले मिळतात आणि अशी चित्र रिअल वाटतात किंवा मग ते असे बोलके वाटतात. त्यामुळे एकदम असे स्टॅच्यू उभे केल्यासारखे त्या फिगर काढू नका, त्यांच्यामध्ये हालचाल मुवमेंट दाखवा. आता या 2 फिगर आपण काढून झाल्यात पहा, आणि आता आपण त्या मुलाचं रेखाटन करतो. आता या चित्रामध्ये तुम्हाला असं दिसत असेल की मी सुरुवात पेपरच्या वरच्या बाजूपासून करतो पहा, पण इथे आपण काय केलंय, पेपरच्या खालच्या बाजूला आपण काम करतोय आणि नंतरच्या ज्या फिगर आहेत त्या आपण वरच्या बाजूच्या नंतर काढणार आहोत. इथे थोडी प्रोसेस जी आहे ती आपण उलटी केलेली आहे पहा. त्याचं कारण असं आहे, कारण की वरच्या ज्या फिगर आहेत किंवा वरचं जे चित्राचं स्ट्रक्चर आहे किंवा मांडणी आहे ती थोडी सोपी नाही आहे. त्यामुळे तो अंदाज येण्यासाठी मी आधी ज्या खालच्या बाजूच्या ज्या फिगर आहेत पहा त्या मी आधी काढलेल्या आहेत. आता हे जे स्वातंत्र्य असते ते तुम्ही तुमचं ठेवायचं आहे. मी असं काढलंय म्हणून तुम्ही असं काढावं असं काही नाही. तुम्ही कुठल्याही बाजूपासून किंवा कुठल्याही फिगरपासून सुरुवात करू शकता. काही व्हिडिओमध्ये मी सर्व फिगर ज्या आहेत त्याची एक अशी बेसिक शेपमध्ये मांडणी रचना करून घेतलेली, म्हणजे त्याच्या जागा फिक्स केलेल्या आहेत, असं पण तुम्हाला दिसेल पहा. इथे मी काय करतोय, डायरेक्ट फिगर काढतोय पहा. म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जे सोपं वाटेल तशी मांडणी, तशी रचना, तसं काम तुम्ही इथे करायचं आहे. आता पहा, या कुटुंबातली 4थी फिगर आपण इथे काढतोय. त्या मुलीची फिगर आपण आता इथे काढत आहोत आणि त्या सर्वांच्या समोर असं एक रिलिंग असणार आहे पहा. पाईपचं जाळी रिलिंग असणार आहे आणि त्या पाईपच्या जाळीच्या बाजूने ते कुटुंब उभं आहे आणि समोर प्राणी पाहत आहे. असा हा देखावा सिनेरी इथे मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे पहा. आता इथे आपल्याला पर्स्पेक्टिव्ह पण दाखवायचं आहे पहा. म्हणजे रेषेतलं जे अंतर आहे, समांतर रेषा जरी असली तरी डाव्या बाजूला ज्या रेषा जाणार आहेत त्या 2 रेषेमधलं अंतर काही प्रमाणात कमी होणार आहे. म्हणजे त्यामुळे चित्रामध्ये यथार्थ दर्शन, पर्स्पेक्टिव्ह तुम्हाला दिसणार आहे. या पद्धतीने आपण ते जे रिलिंग आहे ते देखील काढून घेतलेलं आहे. उभ्या ज्या रेषा आहेत पहा, पेपरची जी उभी बाजू आहे त्याला पॅरलल काढायच्या आहेत, म्हणजे 90 डिग्रीमध्येच काढायच्या आहेत. कुठल्याही चित्रामधल्या ज्या उभ्या लाईन्स असतात पहा त्या शक्यतो 90 डिग्रीमध्ये काढा, म्हणजे ते चित्राचा तोल जाणार नाही. ते चित्र प्रमाणबद्ध आणि पर्स्पेक्टिव्ह त्याच्यामधून तुम्हाला साधता येईल. आता हे आपण सगळं कुटुंब काढलंय आणि रिलिंग काढलंय. आता पुढे मोठ्या जाळीमध्ये आपल्याला हत्ती आणि काही जिराफ आणि झाडी असं काढायचं आहे दृश्य. ते आपण हत्ती काढतोय पहा. चॅनलवर एक सोप्या पद्धतीने हत्ती कसा काढावा यावर माझा व्हिडिओ आहे. ज्याला तो हत्तीचा सोप्या पद्धतीने काढण्याचा व्हिडिओ पाहायचा आहे त्याने तो व्हिडिओ चॅनलवर पाहावा. म्हणजे तुम्हाला या हत्तीपेक्षाही एकदम सोप्या पद्धतीने मी हत्ती काढायचे त्यामध्ये शिकवलेलं आहे. खाली अशी छोटी छोटी झाडी आपल्याला दाखवायची आहेत. आता ज्या उभ्या रेषा मी काढून घेतल्यात पहा, त्या उभ्या रेषा ज्या आहेत ती पूर्ण त्या प्राण्यांच्या बाजूने जाळी आहे पहा, आणि
पाईप आणि मध्ये जाळी आहे. त्यासाठी मी ते स्ट्रक्चर काय केलेलं आहे, बेसिक असं काढून घेतलेलं आहे पहा. आता जिराफ काढलाय पहा. हत्तीपेक्षा जिराफ उंचीला कसा आहे, मोठा आहे, ते तिथून मी दाखवलेलं आहे. एक आता हे आपण कच्ची मांडणी करून घेतोय पहा, आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण याला पक्क करणार आहोत, त्यातले डिटेल्स काढणार आहोत पहा. आता मित्रांनो, 2 तासाचा वेळ तुम्हाला स्मरणचित्र या विषयासाठी असतो पहा, मेमरी ड्रॉइंगसाठी. आणि 2 तासामध्ये तुम्हाला चित्र काढून रंगवायचं आहे. मग त्याचं टाईम मॅनेजमेंट कसं करायचं आहे, तर 1 तास हा किंवा पाऊण तास हा रेखाटनासाठी द्या, ड्रॉइंग करण्यासाठी द्या, आणि उरलेला 1 तास वेळ रंगकामासाठी द्या. असं त्याचं नियोजन करा. सेकंड पार्ट ही याचा पहा, त्याच्यामध्ये आपण वॉटर कलरमध्ये हे चित्र रंगवणार आहोत पहा. बॅक साईडला एक असं झोपडीसारखा एक स्ट्रक्चर आपण तिथे काढलेलं आहे पहा. जे प्राणी संग्रहालय असतात पहा, याच्यामध्ये असं असतं पहा. यापेक्षाही वेगळं तुम्हाला काढता येईल, वेगळं करण्याचा तुम्ही नेहमी प्रयत्न करायचा आहे. आता आपण जी जाळी आहे पहा, उंच अशी, त्याचे जे पाईप्स आहेत ते आपण उभे आडवे पाईप्स काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आता शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपण चित्र फायनल करू, त्यावेळेस त्याचं डिटेल आपण करून घेऊया. आता याच्यामध्ये झूमध्ये जे गेट आहे पहा, ते गेट आपण काढलेलं आहे. आता झूमध्ये आल्यानंतरचा हा इकडचा भाग आहे पहा, पण झूच्या पलीकडे म्हणजे ते जिराफ, हत्ती आहेत, त्याच्या बॅक साईडला पण झूचा बराचसा भाग आहे. आणि इकडनं काही लोक आहेत, ते तिकडे दुसऱ्या बाजूला जात आहेत, असं आपण या सिनेरीमधून दाखवत आहोत पहा. याचं जे गेट आहे, ते गेट आपण इथे काढलेलं आहे. आणि त्यावर आपण झू आणि प्राणी संग्रहालय असं नाव पण इथे देत आहोत. आता हे जे गेट आहे, ते गेट आपण दगडामध्ये दाखवणार आहोत, तसं त्याला कलर पण तसा देणार आहोत. बॅक साईडला अशी दाट झाडी आहेत, ते पण इथे आपण दाखवत आहोत. यामध्ये सुरुवातीला काही झाडांची जी रचना असते पहा, ते आपण डायरेक्ट कलरमध्ये पण करू शकतो. याच्यामध्ये जास्त रेखाटनासाठी वेळ वाया घालवायचा नाही. तर काही गोष्टी कलर करतेवेळी आपण काढणार आहोत, त्याने तुमच्या वेळेची बचत होणार आहे. आता पहा, हे पाठमोरे जे काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, ते या बाजूकडून पुढच्या बाजूला जात आहेत, असं हे दृश्य आहे. आणि पाठमोरे जाणारे व्यक्ती, त्यांची रचना, त्यांची हालचाल हे देखील व्यवस्थितपणे काढणं आवश्यक आहे या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, स्मरणचित्र या विषयामध्ये कमीत कमी मानवा आकृती 5 असाव्यात असा नियम आहे पहा. जर 5 पेक्षा जर कमी तुम्ही त्या आकृत्या काढल्यात तर तुमचे मार्क कमी होतात. कमीत कमी 5 काढाव्यात, आणि 5 पेक्षा अधिक कितीही काढल्या तरी चालेल. आता इथे आपण कुटुंबामधले जे मानवाकृती काढल्यात पहा, त्या 4 काढल्यात. आता हे जे प्राणी आहेत ते देखील यातच काउंट होतात पहा. म्हणजे हत्ती 5वा, आणि 2 जे जिराफ आहेत ते 6 आणि 7 फिगर, आणि इकडे आपण पहा काही फिगर काढतोय पहा. म्हणजे जवळजवळ 10 फिगर आपण या मेमरी ड्रॉइंगमध्ये काढलेले आहेत. जरी तुम्ही इथे प्राणी काढले असतील तरी ते देखील मानवी आकारामध्येच काय करायचे, काउंट करायचे. म्हणजे एकूण फिगर आपल्या 10 झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण एक बेसिक कच्चं मांडणी इथे करून घेतलेली आहे, अशा लाईट फिकट स्वरूपामध्ये. आणि याला आपण आता काय करूया, पेन्सिलनेच काय करूया, फायनल करूया आणि त्याला डार्क करूया. आता जिराफापासून आपण सुरुवात केलेली आहे. ते काढत असताना त्यातले काही डिटेल्स आहेत ते देखील आपण लगेच काढायचे आहेत. हे न काढताही आपण याला रंगकाम करू शकतो, पण तुम्हाला ते ड्रॉइंग कसं असतं हे समजावं, त्यासाठी आपण याच्यामधले जे डिटेल आहेत
ते ड्रॉइंगमध्ये दाखवत आहोत पहा. या जिराफाच्या अंगावर काही असं टेक्स्चर असतं पहा, ते देखील आपण इथे काढतोय, म्हणजे आपल्याला रंगकामाला इथे सोपं जाईल. आता हा जो जिराफ आहे त्याच्या बॅक साईडला एक अशी झोपडी आहे पहा. त्या झोपडीवर असं गवताचं आच्छादन आहे पहा. त्याचं टेक्स्चर देखील मी काय करतोय, काढतोय. आणि पहा पूर्ण झाल्यानंतर ते किती सुंदर दिसतं. आणि बॅक साईडला जी झाडी आहे ती झाडीचं एक आपण पानांची जी रचना आहे ती काढून घेतलेली आहे पहा, या पद्धतीने. मित्रांनो, जर तुम्ही नियमित प्रॅक्टिस ठेवली तर हा विषय तुम्ही सोपा करू शकता. त्यामुळे नियमित प्रॅक्टिस करा, रॅपिड स्केचेसची प्रॅक्टिस करा आणि वेळेत काम पूर्ण करा. म्हणजे रेखाटन करत असताना 45 मिनिट ते 60 मिनिटाचाच वेळ द्या. या वेळेतच रेखाटन पूर्ण करा, जास्त वेळ देऊ नका. म्हणजेच प्रॅक्टिसमधून या रेखाटनाची जी स्पीड आहे ती तुमची वाढणार आहे. या पद्धतीने आपण जिराफ पूर्ण केलेत. आणि आता हत्ती पहा. आता थोडे ते दूर आहेत पहा, जास्त पण असे जवळ नाहीत. त्यामुळे ते आपल्याला त्याचं सगळं प्रमाणबद्धता आपण इथे व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या फिगर आपल्याला त्या पेपरमध्ये बसवायच्यात, पण कुठलीही फिगर आपल्याला हाफ किंवा कट झालेली आहे, थोडीफार जरी कट झाली तरी तुमचे मार्क काय होतात, कमी होतात. त्यामुळे कुठलीही फिगर शक्यतो कट करायची नाही. जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंडमधल्या काही फिगर जर कट झाल्या, झाडं कट झाली, घरं काही कट झाली तर चालतात. पण ज्या मेन फिगर आहेत, आता प्राणी संग्रहालय म्हटल्यानंतर प्राणी हे मेन आहेत आणि ते प्राणी संग्रहालय पाहणारे लोक हे जे मेन गोष्टी आहेत त्यावर जास्त आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. आता बॅक साईडला जी झाडी आहेत ती देखील आपल्याला व्यवस्थित दाखवायची आहेत. त्याचबरोबर ही जी जाळी आहे त्या जाळीला जे पोल आहेत, पाईप्स आहेत पहा, ते आपण कसे काढतोय आणि त्याच्या पलीकडे हे प्राणी आहेत असं आपल्याला इथून दाखवायचं आहे पहा. या पद्धतीने इथे आपण पट्टी वापरतोय, कारण की बऱ्याचशा रेषा इथे आपल्याला काढायच्या आहेत आणि त्यात आपला पट्टी जर वापरली नाही तर बराचसा वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो. म्हणून मी देखील कधी पट्टी वापरत नाही शक्यतो, पण इथे वापरलेली आहे पहा या पद्धतीने. आता त्याच्यामधले देखील जे जाळी आहे पहा ती देखील आपल्याला काढली पहा आपण. आणि ते असे झूमध्ये ते प्राणी असे बंद आहेत. आणि आता जे कुटुंब आहे ते कुटुंब आपल्याला काय करायचंय, त्यातला जो पहिला मनुष्य आहे त्यामध्ये आपण डिटेल काम करतोय पहा. त्याचा चेहरा कसा काढलाय मी, आणि आता कपड्यांची जी रचना आहे, शर्टची जी रचना आहे ती कशी काढतोय ते आपण पहा या पद्धतीने. पहा इथे मी ही लीड पेन्सिल का वापरतो, तर प्रत्येक वेळेस आपल्याला त्याला शार्प करायला वेळ नसतो पहा. आणि त्यामुळे मी ही लीड पेन्सिल इथे मेकॅनिकल पेन्सिल म्हणतात त्याला, ती वापरतोय पहा. 0.3 नंबरचं त्याचं लीड आहे. म्हणजे एकदम छोटं लीड आहे पहा, जाडीने छोटं आहे. म्हणजे ज्या रेषा येतात एकदम कमी जाडीच्या येतात पहा. तर याचा देखील तुम्ही ट्राय करू शकता, किंवा आपली रेग्युलर पेन्सिल वापरली तरी चालेल. या पद्धतीने आपण प्रत्येक फिगरवर आता काम करतोय आणि त्याच्यामध्ये लाईकनेस आणतोय, डिटेलपणा त्याच्यामध्ये आपण आणत आहोत पहा. मित्रांनो, हा विषय जो आहे तो बऱ्याच वर्षापासून परीक्षेमध्ये विचारलेला नाही. त्यामुळे यावर काम करावं असं मला वाटलं. वेगवेगळ्या ज्या स्पर्धा असतात पहा, यावर्षी
बालचित्रकला स्पर्धा जी होती शासनाची महाराष्ट्र शासन ते घेत असतं त्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता मेमरी ड्रॉइंगसाठी. म्हणून आज आपण इथे हा काढण्याचा तुम्हाला मी काढून दाखवण्याचा इथे प्रयत्न करत आहे. ते वेगवेगळ्या ड्रॉइंगच्या कॉम्पिटिशन असतात, तिथे देखील अशा प्रकारचे विषय विचारले जातात फक्त ड्रॉइंग एक्झामसाठीच नाही, तर ज्या वेगवेगळे ड्रॉइंगचे कोर्सेस आहेत त्यासाठी ज्या एंट्रन्स एक्झाम असतात त्या एंट्रन्स एक्झाममध्ये देखील हा विषय या प्रकारचे विषय विचारले जातात. म्हणून आपण वेगवेगळ्या विषयावर स्मरणचित्र रेखाटण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. आपणही वेगवेगळे विषय मला कमेंटच्या माध्यमातून सुचवावेत, त्यावर आपण छान चित्र काढण्याचा प्रयत्न करूया. आता हे चित्र आपण जसं डार्क केलंय म्हणजे प्रत्येक डिटेल त्याच्यामध्ये काम करत गेल्यानंतर त्याच्यामध्ये किती छान लाईकनेस आलाय म्हणजेच तुम्हाला रंगकाम करायला देखील खूप मजा येणार आहे. त्यामुळे आपण त्यातले डिटेल्स काढले त्या मुलीने तिची समोरचं रिलिंग आहे त्या रिलिंगला पकडलेलं आहे आणि त्यामुळे आपण आधी ज्या फिगर खालच्या फिगर होत्या पेपरच्या खालच्या बाजूच्या त्या आपण काय केल्या आधी त्यामुळे काढल्या, म्हणजे आपल्याला वरच्या ज्या प्राण्यांच्या फिगर आहेत वरचं जे काम आहे त्याचा आपल्याला एक अंदाज त्यामुळे आलेला आहे. त्यामुळे आपण पेपरच्या खालच्या बाजूपासून सुरुवात केली. आता ती जी कमान आहे मेन गेट आहे त्यावरचं काम आपण करतोय. त्यावर प्राणी संग्रहालय म्हणून नाव पण आपण काय दिलेलं आहे या पद्धतीने. आणि आता आपण जी बॅक साईडची झाडी आहे त्यावर देखील काम करणार आहोत. इथे काही सूचना पण दिलेल्या आहेत त्या सूचना पण आपण इथे दाखवत आहोत. त्या सूचना पण दाखवायच्या आहेत आणि काही कलर काम करते वेळेस आपल्याला आपल्याकडनं एखादं काम बाकी राहिलं शिल्लक राहिलं तर त्यावेळेस ते आपण करू शकतो अशा प्रकारे हे चित्र आपण रेखाटलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे रेखाटन पूर्ण केलेलं आहे. आता या रेखाटनाला आपण वॉटर कलर मध्ये रंगकाम करणार आहोत. त्यासाठी आता दुसरा भाग आपण अवश्य पाहायचा आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.